आरोग्यम धनसंपदा उपजिल्हा रुग्णालय देवगड येथे भव्य अशा भूमिपूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय। देवगड कणकवली वैभववाडी मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांच्या शुभ हस्ते हा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे। 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता उपजिल्हा रुग्णालय देवगड या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय। या कार्यक्रमाला सर्व देवगडवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन भारतीय जनता पार्टी देवगड यांच्या वतीनं करण्यात आलंय। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।